नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण आयर्न, कॅल्शियम, फायबरने भरलेली पौष्टिक अशी लाल माठाची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर कसली वाट पाहता, लगेचच करा व बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळेल। तर सुरू करूया। तर इकडे मी ही लाल माठाची भाजी निवडून पानं सर्व काढून घेतली आहेत आणि परातीत पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे। असं केलं तर सर्व माती घाण तळाशी राहते व धुवायलाही सोपं पडतं। 1 ते 2 पाण्यात नंतर स्वच्छ धुवून घ्यायची। त्यानंतर इकडे मी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मीठ, हिरवी मिरची, लसूण, ओलं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। तर सगळ्यात आधी स्वच्छ इथे मी धुवून घेतलेली आहे भाजी आणि थोडी चिरूनही घेतलेली आहे। तर इकडे मी तवा चांगला तापत ठेवलेला आहे। गरम झाला की मग आपण त्यात 1 पळी तेल घालूया। तेल गरम झालं की मग त्यात आपण हिरवी मिरची घालूया। मिरची चांगली परतवायची। म्हणजे मिरचीचा तिखटपणा छान भाजीला लागतो। नंतर लसूण घालूया। दोन्ही छान परतवायचं तेलावर। लसूण शिजत आला की आपण त्यात कांदा घालूया आणि परतवून घेऊया। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची। असं परतवत राहायचा। कांदा शिजत आला की त्यात आपण टोमॅटो घालूया। आणि मग आपण त्यात माठाची भाजी घालूया। गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे। आता परतवून घेऊया व्यवस्थित, खालून अशी वरती सर्व बाजूने आपण परतवून घेऊया। आणि आता 5 मिनिटं तरी आपण अशीच मंद आचेवरच आपण शिजवायची आहे।
पालेभाज्या तशा लगेचच शिजतात. अगदी पौष्टिक अशी ही भाजी आहे. तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला मी पालेभाज्यांचा एक प्लेलिस्टसुद्धा आहे, त्यात पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्यांची रेसिपी बघू शकता. असं परतवायचं म्हणजे व्यवस्थित शिजते. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ शक्यतो पालेभाज्यांमध्ये नंतरच घालायचं, त्यामुळे कोरडी होते भाजी. जर आधी घातलं तर पाणी सुटतं. 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता ओल्या खोबऱ्याचा किस घालूया आणि सर्व मिक्स करूया. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे. वरून आता थोडीशी आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. तर मंडळी, तयार आहे लाल माठाची पौष्टिक भाजी. तुम्ही पण बनवून बघा. आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.